पण कोणीच मग या राजू काहीच दिले उलट दोघ जणांनी मका दरारच लाख मारले मागीर रडतो हांव एक सायडान रस्त्याचेर पात्राचेर बशील आशिल्लो तेन्नाच एक बायल काढतात त्या भाकरी तुकडो घेवन त्या सायडीच पेट्याक घालून येयली आशिल्ली आणि ती घाल ते गेल्यानंतर त्या पेट्यान म्हाका पळयले आणि हांव रडचो पळोवन त्या पेट्याक ते तोंड सुद्दां लायलें त्या पेट्याक सुद्दां कळले त्या भाकरे तुकड्या गरज म्हाकाच म्हण बाये मनशाक म्हाजेचेर दय येयली ना पण त्या पेट्याक त्या जनावराक म्हाजेचेर दय येयली गो बाये ऑपरेशन झाले मागे आमचे दिवस बरे येतले परत कामावर येताना डोळ्याची व्यवस्था झाली असा पण ऑपरेशनासाठी 1 लाख रुपये जाय आणि हांव ते कशें हाडटलो मागे भयणीसाठी मागे लो जीव विकचे पडल्यार सुद्दां हांव विकतलो अरे हा बाहेर गेलो आणि आता 3 वर्षांनी घरात तरी सामान चांगले आधी ते डोळे गेलो तसमण आधी ते काय तुका पडोसाठी पण राजू आधी ते डोळे ऑपरेशन आसा म्हणतात चंदन पण पैसे ना जा ऑपरेशन फाटी काय ऑपरेशन साठी किती पैसे जाय 1 लाख रुपये 1 लाख रुपये अरे 1 लाख रुपये हा तू आधी ते डोळे ऑपरेशनची तयारी
डोळ्याची व्यवस्था केला आहे अरे देवासारखं येऊन पावलं रे तू आमका हागे रे एक पाटी डोळे बंद झाले की हा तू गेले सगळे पैसे परत देतात आणि मागे हा भाव मी बरे पडेता आरती ताई अगो ल्हान असताना म्हाका बूक नाशिल्ले आणि ते बूक तू म्हाका घेऊन दिले आणि तुवें सांगितले बरेपण मन लावून शिक म्हण आणि शिकून आवय बापाले नाव वयर हाडलं आणि त्यांना काय विचार केला आणि तुवें सांगितली गोष्टी ऐकून हांव नोकरेक गेलो राजू चल आम्ही वचूया आणि आरती ताईने थोडं ऑपरेशनाची बेगीन तयारी करतो काय सांगा हांव जरा बाहेर भितर पावले